आपण वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळतात तुम्ही मैदानावरती वेगवेगळे खेळ खेळतात, तर काही खेळांचे नाव सांगू शकता का तुम्ही? कबड्डी, खो खो, क्रिकेट. बरोबर, कबड्डी, खो खो, क्रिकेट सारखे आपण खेळ खेळत असतो. पण क्रिकेट खेळताना आपल्याला चेंडूला जर गतिमान करायचा असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करता? आम्ही चेंडूला हाताने फेकतो किंवा बॅटने डोलवतो. बरोबर आहे, म्हणजे हाताने फेकणे किंवा बॅटने डोलवणे अशा वेगवेगळ्या क्रिया आपण दैनंदिन जीवनामध्ये करत असतो. मग आता अशा क्रिया करण्यासाठी आपल्याला कशाची आवश्यकता असते? बलाची आवश्यकता असते. बरोबर, अगदी. तर आपल्याला बलाची आवश्यकता असते. तर आता जर एखादी वस्तू स्थिर असेल तर त्या स्थिर वस्तूवर जर बल कार्यरत असेल तर काय होईल? ती वस्तू स्थिरच राहील. बरोबर. आणि जर एखादी वस्तू जर गतिमान असेल तर त्या गतिमान वस्तूवरती जर बल कार्यरत असेल तर काय होईल? तर ती वस्तू त्याच वेगाने व त्याच दिशेने सतत पुढे जात आहे. अगदी बरोबर. तर ती वस्तू त्याच वेगाने आणि त्याच दिशेने सतत पुढे जात आहे. तर असा आपल्याला गतीविषयक नियम मांडलेला आहे न्यूटन यांनी. तर तो नियम आपल्याला असे देतो की जर एखाद्या स्थिर वस्तूवरती बल कार्यरत असेल तर ती वस्तू स्थिरच राहील, आणि जर गतिमान वस्तू असेल तर तिच्यावरती बल कार्यरत नसेल तर ती वस्तू त्याच दिशेने आणि त्याच गतीने सतत पुढे पुढे जात राहील. तर हा जो न्यूटनचा नियम जो आहे तर त्याविषयी पण आपण माहिती अभ्यासलेली आहे. त्यालाच अनुसरून आपण ह्या घटकावरती आधारित एन.एम.एम.एस. परीक्षेसाठी महत्वाचे जे पॉईंट आहेत तर ते पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिले बलाचे प्रकार, त्यामध्ये संपर्क बल, असंपर्क बल, त्यानंतर संतुलित बल, असंतुलित बल, त्यानंतर जडत्वाचे प्रकार, विराम अवस्थेतील जडत्व, गतीचे जडत्व व दिशेचे जडत्व, त्यानंतर दाबाचे प्रकार, त्यामध्ये स्थायूवरील दाब, द्रवाचा दाब आणि वायूचा दाब, त्यानंतर एक महत्वाचा पॉईंट म्हणजे तो म्हणजे वातावरणीय दाब, तर तो आपण पाहणार आहोत. त्यानंतर प्लावक बल, आणि प्लावक बलाचा जो सिद्धांत मांडणार आहे आर्किमिडीज आहे, तर त्यांचे नेमकं तत्व कोणतं आहे ते तत्व आपण या पाठामध्ये अभ्यासणार आहोत. अशा प्रकारे हा जो घटक आहे तर तो एन.एम.एस. परीक्षेसाठी खूप महत्वाचा आहे. आपण पुढील भागामध्ये त्या घटकांची सविस्तर माहिती पाहणार आहोत.